ವೀಕ್ಷಕ ಬಾಂಧವನ್ಸ್ अग्यांसो नमस्कार। मी गीता वागले। ह्या एक विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या यूट्यूब चॅनलचं तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतसा। वीक्षक बांधवांनो, तुम्हा सगळे कळलेल्यावरी आम्ही मस्त समय लागायत आमच्या समाजाच्या कोणतरी प्रतिभान्वित व्यक्ती विंगड क्षेत्रांत विशेष साधने केलेल्या व्यक्तींचं ह्या एक यूट्यूब चॅनलच्या मूलक आमच्या समाज बांधवांचं सगळे कोंकणी बांधवांचं परिचय करून देऊनचा एक कार्यक्रम घालून घेतलासा। अजून तुम्ही बघितल्यासारखेच मस्त जण ह्या एक स्टुडिओच्या मूलक आम्हास परिचय झालचं। प्रति पावटीवो विंगड क्षेत्र विंगड प्रतिभे आमच्या समोर यंतसा। आज ह्या एक कार्यक्रमास आमच्या समोर आईलस ह्या एक स्टुडिओस आईलस श्रीयुता सुभाष नायक ह्यांचे परिचय तुम्हाला सांगायला जाल तर आम्ही आजूसर केल्ले संदर्शन काय असा परिचय काय असा त्याच्यान थोडा विभिन्न कित्याक म्हणताना आम्ही शैक्षणिक क्षेत्रांत साधने केल्यांस हे केल्सा, नाटक रंगांत साधने केल्यांस परिचय केल्सा, यक्षगान रंगांत साधने केल्यांस परिचय केल्सा, तसं बदल क्षेत्राचा आम्ही परिचय करून दिलसा। तुम्ही हे ऐकलेसात बघलेसात। आज पावणेहून आयिल्ले सुभाष नायक थोड्या विभिन्न व्यक्तित्वाचे पुरातत्व संशोधनांत नाव घेतलेले म्हणताना तुम्हाला गोत्तसले पेरे ह्या एक आमच्या समाजांत बहुशा पुरातत्व संशोधक म्हणून कोणवो नाय म्हणून मी यावद्दा गोत्तासा आम्हास गोत्नत्ताना रवलेवो पिरे ह्या एक स्टुडिओच्या मूलक परिचय होईनत्ताना रवलेवो पिरे तरी आज सुभाष नायक असले एक प्रतिभे तेंपिलासा। मस्त कडे शिला शासन काय असा त्या वाचुले त्यांच बोलेत ते लिपी वाचून ते खैल कालाच्या असाद म्हणांच्या जनांचं परिचय व करून देत असं ह्या एक स्टुडिओस सुभाष नायक त्यांचं स्वागत करता। तुमचं स्वागत सुभाष नायक। सुभाष, आम्ही कळलेल्यावरी तुम्ही आमच्या गावांतलेच आमच्या कोंकणी बांधवांना सांगायला आमच्या गावाचे एक प्रतिभे म्हणाले माले मस्त हेम्या होत असा। तुमचे बाल्य आणि शिक्षण ह्याच्या बग्गे आमच्या वीक्षक बांधवांचं थोडे परिचय करून देवा, मगे फुडल्या तुमच्या साधने काय असा त्याच्या बग्गे आम्ही मगे बोलाया। नमस्ते गीतक्का, मी बंटगलचा सडंबाईलचा। मी आमचे अम्मा बाबा विठ्ठल आस्केकर आणि शांता नायक। मी शिकल्ला बंटगल्ला श्री दुर्गा परमेश्वरी इस्कोळा, तसंच मगे इंग्लिश मीडियम इन्नंजे इस्कोळा गेला। त्यापर्यंत PUC व इन्नंजेंत केलं। त्या झाल्यापर्यंत मला आर्किओलॉजींत इंटरेस्ट होते। तसे डिग्रीस MSRS कॉलेज शिरवा गेला, तरी मी आर्किओलॉजी घेतलं। त्यापर्यंत मला मग पुढे शिकायला म्हणणं झालं। त्यापर्यंत मग मी कुवेंपू विश्वविद्यालय शंकरघट्टा शिवमोग्गा थंय MA केलं। तसं वाटतं त्याच्यावरच डिप्लोमा इन आर्किओलॉजी अँड म्युझिओलॉजी त्या वस्तुसंग्रहालय शास्त्रांत त्यात मग त्यांनी शिकला। तसं कुवेंपू युनिव्हर्सिटीत मला MA सेकंड रँक गावल्या, 2 गोल्ड मेडल गावल्या। त्यापर्यंत माझ्या त्या स्टडीज मी खाला केलसा त्या मी कंटिन्युएशन करीत आता मी तुळू शासन होते आळुपा शासन त्या पुरा अध्ययन करतसा। तुम्ही आता अम्मा बाबांच्या बग्गे सांगल्यात ते काय करून घेऊन असं? बाबा आधी कृषी करीत होते, मग एका फॅक्टरीत काम करीत होते विठ्ठल नायक म्हणून। 2-3 वर्ष आधी ते तिरंग गेले। अम्मा घरीच होती। आमच्या आधी जॉईंट फॅमिली होत्या, आम्ही घरी एक 11 जण होतो। म्हणतात तर अम्माच्या बाबांच्या घरी मामा आम्ही परत ಒಟ್ಟು होतो। आता एक 4-5 वर्ष आधी आम्ही नव्या घर बांधून आता मी आणि अम्मा दोघच जणच। आता तुम्ही मग तुमच्या अम्मा दोघात घरी असा। सुभाष, तुम्ही आधी सांगलं तर मी माझ्या प्राथमिक शिक्षण बंटकला स्कूल अंत झाल्या म्हणून त्याच्यापर्यंत इंग्लिश मीडियमांचं इन्नंजे गेला म्हणून सांगलं। म्हणताना प्राथमिक शिक्षण कन्नडांत करून मग तुम्ही इंग्लिश मीडियम 8नेसून मग इंग्लिश मीडियम केले। त्या झाल्यापर्यंत तुम्ही PUC होताना साधारण वाटतं स्वतःचे फोडशे पुरं काय करतात चढवा संदे झील संदे एक PUC मुग्धत कुडल्या नाही आधी 10th होतानाच
आम्ही इंजिनियर होसावा, आम्ही मेडिकल करलवे, नाहीतर आम्ही LLB करलवे, CA करलवे, असं लगे एक सपान बघत. कृषीच्या ಬಗ್ಗೆ ಕೊಂಡು बघित नाही तरी ಹೇಗೆ सपान बघतं. तसं असताना तुम्हास हे एक पुरातत्व इलाक्याच्या संबंधपट्टाले कसले शिक्षण असा, नाहीतर शासना संबंधपट्टाले कसले शिक्षण असा, त्या करलव्या म्हणण्याची एक आसक्ती कशी येईल? मी 9ನೇ क्लास इंग्लिश मीडियम शिकत असताना आम्हाला एक इतिहास ಅಂತ एक ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ होते. म्हटलं तर पेपर ಅಂತ होते ಇತಿಹಾಸದ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಆರ್ಟಿಕಲ್ ಪೂರ ಒಟ್ಟು ಕರೋನು ದೇವ್ಲೆ. त्यादा माले ಈಜಿಪ್ಟದ ಬಗ್ಗೆ ಮಸ್ತ್ ವಿಷಯ ಪೂರ गावले. ಈಜಿಪ್ಟ್ ಇಂಕಾ नागरिकते त्या मस्त माले क्युरियोसिटी येऊन त्या मी ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ दिलंच नाही. मित्त थवून घेऊन त्या कंटिन्युएशन करीत येईल सर. मग आपल्याला आता वो पेपर ಅಂತ घाल तर इतिहासाचे आर्टिकल पूरा येईल तर मी काढून ठेवता. त्यात इंटरेस्ट कंटिन्युएशन होऊन मी आर्ट्स घेतला. त्यासो मस्त जणांनी जोर केला. मी आर्ट्स घेऊन खाला करतं, कॉमर्स घे, आर्ट्स ಕೊಂಡು घेणे तर चढावीत, आर्ट्स घेतानाच लाईफ नाही, कॉमर्स घे, सायन्स घे म्हणून सांगा. माले आर्किओलॉजी इंटरेस्ट होते, हिस्ट्री इंटरेस्ट होते, त्यासाठी मी आर्ट्सच घेतल्या. त्या झाल्यापर्यंत कंटिन्युएशनच मी मग त्यानं MSRS कॉलेज शिरवंत थंय आर्किओलॉजी होते. थंय शोधी थंय गेला. थंय माले चौकट प्रोफेसर गावले, प्रोफेसर टी मुरगेशी. त्यांनी माझं इन्व्हॉल्वमेंट बघून माले त्यांच्या गोष्ट फील्ड वर्कस मस्त बल व्हायला गेले. त्या आणि काही इंटरेस्ट येऊन त्यांनी मग समोर MA केलं मी. मग तुम्ही स्नातकोत्तर पदवी ह्यांतच ಹೆಚ್ಚು एक घेतलं, डिप्लोमा ह्यांतच घेतलं. ते स्नातकोत्तर पदवी घेताना तुम्हाला डिप्लोमा करला म्हणून कसं म्हणता येईल? म्हटलं तर आर्किओलॉजीस रिलेटेड होणं ह्या म्युझियॉलॉजी होणे आणि थोडे शिकाय म्हणून सांगा. ते ऍड ऑन कोर्स तेव्हा ಒಟ್ಟು केलं मी त्यांत. आता MA होऊन झालसा तुमच्या स्नातकोत्तर पदवी घेऊन तुम्ही आता काय करतासात? आता मी कृषी करतासा. कृषी करतासा. त्याचा आमच्या वीक्षक बांधवांचा परिचय करून देवलं म्हणते. एक आर्किओलॉजींत स्नातकोत्तर पदवी घेऊन MA पदवी घेऊन सुभाष कृषी करतासा. त्यांच्या बाबा अम्मानी करून घेतलेल्या कृषी त्या पुढे ಮುಂದುವರ್ಸೇನೆ जाणतासा म्हणताना भारी आश्चर्य. आम्ही कळलेल्यासारखे कृषींत मस्त आसक्ती त्यांचं. मस्त फलाच्या झाडा होते, फ्रुट्साची झाडा होते, मग कृषीचे काम पूर करून घेईन. तसं केद्दव कृषी काम आमच्यासारख्या शिकलेल्यांचं नाही म्हणांच्या भावाने तेंपिलं खंडित नाही. भारी कुशीर त्यांच्या एक कायकांत ते तोडगेसगीन घेऊन असले आम्ही बघतसा. या निजहून तर अनेक क्लास मादरी म्हटलं तर चूक होईना. तुम्ही कृषी म्हणताना काय काय कृषी करतासात? माझं म्हणते तर मुख्य होणं मल्लिगे आणि जाजी. आणि मल्लिगे ते इरडे करूनचे कशी बांधून इरडे करून ते सेल करूनचे. ಬಂಟಕಲ್ಲचे मुख्य बेळे शंकरपुर ಬಂಟಕಲ್ मुख्य बेळे. मल्लिगे म्हणताना ಬಂಟಕಲ್ಲಂತೂ मुख्य बेळे होऊन असा त्या करता. मग थोडे फ्रुट्साची झाडं परत होलचं ती मी इकित नाही. ती आम्हाला पर्सनल मात्र म्हटलं तर आमच्या घरच्या बऱ्याचे असे नेरे होरे संबंधीचे असं पुरा ती दे ಅಂತ मग उरलेली पुरा प्राणी पक्षींसो एक म्हणताना. नाहीतर आम्हाला कळलेल्यासारख्या हे वानर सेने मांकड केद्दव येईन तर त्याच हवेदारल्या फ्रुट्स असल्या तर ते बहुशा नारली चरुकार चढण नारळ हाळ करीत नाही. माले कळलेल्या मट्टाचं कसं लगे फ्रुट्साची झाडं लावले सर तुम्ही? स्टार फ्रूट, बॉम्बे नेल्ली, जाम, लक्ष्मण फल, चिक्कू, मेगे नार्लीस, केळी, पासंबे पुरस, मेगे थोडे अडिके इतलं पुरा घटलं असं मलबरी. तुम्ही सांगलं तर मी नी अम्मा दोघात तासांचे म्हणून ह्या काम अगे तुम्हीच करतात? आम्हीच करता. तुम्ही अम्मा दोघच करतात. मग कद्दो बाहेरसून काम असतं हाड्यात नाही. पुरसत गावाला त्याच्या काम करीत होतं. मल्लिगे आता साधारण तुम्ही किती वर्ष लागायच करतात? मल्लिगे म्हणतात तर आम्ही जॉईंट फॅमिली असताना आधीपासून करीत होते. आम्ही नव्या घर बांधल्यापर्यंत ते काही 10 वर्ष दाखवत आम्ही करतो सर. मल्लिगेचे झाड एकूणचे म्हटलं तर ते एक मल्लिगेचे झाड तुम्ही खांद काढून लावून ते झाड हुले इकुले कितलं समय जाणता? एक 3 महिने मिनिमम हवे लागतं. म्हणते त्याच्या पाळा येऊन त्याचं चिगुरू पुरा सरी समा आईला पर्यंतच झाडं देवली. त्याच्या नदी झाडं दिली त्यांनी हेल्यानी मेली त्या समस्या येऊन नवा. मी त्यास थरली झाडं करून शिकूनची एक 1 वर्षाची वैली झाडच करून इकूनची. त्यास बेडिके चढ बेडिके चढ केलं म्हटलं तर आज तुम्ही थरलं झाड हेल तर उद्या तुम्हाला फुलं काढले होतं. दखले झाड थरले झाडं लावतात केल्यानंतर
ग्रो बॅग गावता ग्रो बॅग तरली 18 इंचाची ग्रो बॅग गावता त्यांत लावता आम्ही त्यांत लावचे त्यांचं चोकोट फलवत चोकोट आईल्यापर्यंत आईल्यापर्यंत मागे आम्ही इकूंचे साधारण एका झाडाचं ते फलवत्त जाल्ले कळे येऊनचे झाडाचं साधारण कितले रेटान इकले उंता 500 सुन 600 ರೂಪಾಯಿ ಸರ್ ಇಕೊಲು ಅಂತ 600 ರೂಪಾಯಿ ಜಾಂತ ದಕ್ಲಿ झाड झाले तर आमस 90 रुपये 90 100 रुपयांनी 100 रुपयांनी जाणता ह्या 500 600 म्हणताना त्यांच घरी होरान ते मस्त काम नाही एका ह्या सुन अनेक फळग्या काढून लावलंय त्यांतच कंटिन्यू करले ಅಂತ ते ग्रो बॅग कितले वर्ष सर ಅಂತ 3 ಸುन 4 ವರ್ಷ ಅಂತ फर्स्ट क्वालिटी मग त्यांनी अनेक इंगड करले ह्या तुमच्या कृषीचे झाले आता शिलाशासनाच्या ಬಗ್ಗೆ ह्या जनाच मस्त कुतूहल असतं ह्याच्या ಬಗ್ಗೆ मी साधारण फेसबुक अंत त्यांत बघता ते एक शिलाशासन काय असता ते द्राविडांच्या काळाचं असत आर्यांच्या काळाचं असत आळुपच्या काळांचं असत नाहीतर विजयनगर साम्राज्याच्या काळाचं असत ह्या तुम्हाला कसं कळतं त्या खैल समयाच्या कोणाच्या आडಳಿताच्या काळाच्या म्हणून कसं कळतं मुख्य होऊन त्यात त्यांनी ಬಳಕೆ केल्या शिला त्यांनी खैल धोंडा यूज केलसनी त्याच्यावर त्यांच्या चित्राच्यावर मग त्या अक्षराच्यावर आम्हाला अक्षर बघलं कुठले आम्ही सांगता ह्या कालमानाचा ह्या इथल्या टाइम इथल्या वर्ष आदिल्ला ह्या राजाच्या म्हणून सांगा ना अक्षर बघून सांगायला म्हणता मग त्याची आम्ही आजची काढून शासन वाचता ती ते आता तुम्हाला धोंडे बघून म्हटलं तर त्या शिलेच्या ಬಗ್ಗೆ तुम्हाला कसं माहिती गावता खैल काळाच्या खैल गावंटल्या शिल्या म्हणून कसं माहिती गावतं आता आमच्या हित आळुपाच्या आणि चढ होऊन इग्नेशियस रॉक म्हटलं तर साईन मेरीस आयलँड अंत द्वीप अंत गाव अंत धोंडे हाडून त्यांचं शिलाशासन बरेल्सनी मग आम्हाला विजयनगर काल अंतना त्यांनी ग्रॅनाइट अंट आम्ही खडपात धोंडे सांगताना त्यांत चढवून बरेल्सनी ಹೊಯ್ಸಳ अंतना ಸುಣ್ಣದ ಕಲ್ಲು ಹೊಣೆ ಅಂತ त्यांत बरेल्सनी मग लिपी लक्षण ಹೊಂಟೆ तर एक टायमार एक नमुनेची लिपी होती लिपींची बेळवणिगे ಅಂತ त्या बेळवणिगेच्या आधाराच्यावर आम्ही ह्या कालमानाचा म्हणून सांगता आता लिपी म्हटल्यात तुम्ही अग्गे लिपी एकच लिपी असता हा अग्ग्यांतो शिलाशासनानंतर नाही इंगड असता त्या लिपी तुम्ही वाचतात हा आम्ही वाचता प्रत्येक लिपी वाचता आता काहीतरी एक शिलाशासन गावल्या मत्यंत खणताना गावता काहीतरी घार बिल्डिंग पाडताना गावता तुम्हाच त्या कोणीतरी बोलेत आहात त्या वाचले म्हणून आम्हाला बोलेन तुम्ही त्या खैल कालाच्या खैल आडळितांत असल्या आणि खैल हे लिपी म्हणून त्यांना सांगता त्या तुम्हाला बोललेले असं काहीतरी गौरवधन म्हणून देतात हा थोडे देवळाचे झालं तर ते बोलेन ते खाल तरी देंत मेगे प्रायव्हेट होणं उण्या भारी नाही की तुम्ही त्यांना प्रायव्हेट होऊन कोणाच्या हा पावडर गावला तर त्याच काय आगत नाही तर त्यांनी देवले म्हणणं करीत नाही जेवण तरी त्या एक काहीतरी दिल्या तर तुमच्या एक बदूक बांधले सुलभ होता की त्या म्हणताना इथल्या शिकानं तुम्ही आता घरीच असताना त्याच्या कामं करताच त्याच्या वट्ट तुम्ही कृषीच्या कामं करताच त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्या थोड्या दुड्डच्या वार्ता जरूर दिसतात आता कृषींत कितल्याग्या गावता म्हणून आमासो गोसता तरी फुलांत थोड्या फुलाव मल्लिगे म्हणचे सीजनल रेट आज 2000 असल्यावर उद्या त्याच रेट 500-600 येता ते सांगायला ना लॉटरी उठासारखे मग मस्त उण्या असताना थोड्या रेट चढ होईत त्याला फुलं असत नाही तसाला परिस्थिती असता कसाला असंते तुमच्या ह्या एक शिलाशासन वाचूनच्या त्याच्या ಬಗ್ಗೆ आणि काय तर तो साधारण कितले शिलाशासन तुम्ही वाचलासात आम्ही म्हटले तर थोड्या प्रकटित गावतो आम्ही एक शासन वाचवले म्हणता अंत वाचल्यापर्यंत कळता ह्या प्रकाटा दलसा म्हणून सांगा थोड्या अप्रकटित गावता अप्रकटित गावल तर आम्ही पेपर पब्लिश करता माझ्या मुख्य म्हणून स्टडीज अल्ले ತುಳು ಶಾಸನ मी एक कोंकणी होण ತುಳು ಶಾಸನ सायला म्हटले तर ही ತುಳು ಶಾಸನ वाचले ಕೊಂಡೋನೆ ತುಳು ಅಂತ ಶಾಸನ असा होण एक 9th त्यांत त्या लिपीवर तुळूनच असता त्याची लिपी इंगड ती भाषा व इंगड आम्ही आता बोलांच्या तुळू नाही त्या आम्ही पळान तुळू म्हणून सांगता तुळू शासन वाचुले व भंग कन्नड शासन झालं तर आम्ही पुढे खाल ಎಂತ म्हणून सांगा आम्ही एक ಊಹೆ करून वाचवले म्हणता तुळू तसे ಊಹೆ करले म्हणणे केलं म्हणते तर ती पळान तुळू भाषा आम्हाला येण नाही ती त्या म्हणताना आम्ही एक शासन वाचुलेस 10-15 दिवस घेऊ लागता हे बदल भाषांत असले शासना
तुम्हाला वाचूनच्या तರಬೇತಿಯು तुमच्या ह्यांत कॉलेजंत डिग्री करताना ಎಂತಹ डिग्री ಅಂತ थोडं शिकेत मागे मास्टर डिग्री शिकेत मास्टर डिग्री त्यानंतर मस्त शिकायला म्हणलं तर डिप्लोमा कोर्स असा तुमच्या ह्या एक हव्यासांत तुम्हाला मस्त एक प्रेरणा दिल्या व्यक्ती म्हणताना कोण म्हणताना तुम्ही पुढे जाऊन अनेको थोडे शिकायलावे अनेको थोडे शासन वाचूल्यावे अनेको थोडे ह्यांत संशोधन करलावे म्हणचे एक भावना येवले प्रेरणा दिल्या कोणतरी असा हा तुमच्या आसक्तीनिच तुम्ही एक माझं स्वतः आसक्ती मला त्यांत काल तरी करलावे एक नव्या शिकायलावे म्हणून मेगे आमच्या हित आधी पादूर गुरुराज भट म्हणून ते एक 1975 आधी सायकलानी धावून इसून मंगळूरा तेवणीपुरा धावून स्टडी केली आता आम्हाला इथले फॅसिलिटी असताना आम्ही थोडा तरी एक आमचं डेडिकेशन हवे ना तेव्हा शिला संशोधक ते संशोधक त्या झाल्यापर्यंत माझे गुरु प्रोफेसर टी मुरुगेशी ते त्यांच्या फील्ड वर्क अंतना मालेस बलवरंत आयतो ते मस्त मस्त शिकायला झालं आता तुम्हाला काहीतरी एक शिलाशासन गावता म्हणून खबर आहे ते तुम्ही जाणता ना ते ऑलरेडी बदल कोणतरी शिला संशोधक कोणतरी येऊन वाचून गेल्ले असता हा थोडे गेल्ले असतं ते आम्ही पुस्तक असता त्यानंतर आम्ही स्वतः नाहीतर आमच्या कोणतरी हिरिय संशोधक असं फोन करून विचारता त्या प्रकाट दलसा हा नाही हा म्हणून सांगा ओके तसं आहे तुम्ही आता डिग्री होऊन घरी होऊन त्यात हा डायरेक्ट तुम्ही स्नातकोत्तर पदवी घेतले गेले डिग्री झाला कुठल्या स्नातकोत्तरच घ्यायला पदवी कुवेंपु युनिव्हर्सिटी शिवमोग्गा तुम्हाला इथल्या शिलाशास्त्र वाचूले जाणतात तुम्ही हसाले एक तರಬೇತಿ इंगड जणच काहीतरी देऊनच्या त्या केलसात तुम्ही ಕೆಲಸ म्हटलं तर आता PPC कॉलेजचे होते नाहीतर मूडबिदर धवाडा कॉलेजचे ते आम्हाला पुरा बोले ना त्यांच्या फोर्स स्टुडंट असे टीच करले त्या पुरा माहिती देता आणि त्याचं ट्रेनिंग देता तुम्ही ट्रेनिंग देवलं इंगड कॉलेज जाणतात तर तुम्हाला बहुशा लेक्चरर हुंच्या एक चान्स असा की म्हणता MA कसं केलसात तुम्ही तुम्हाला कसलं एक कामच लागायला म्हणून केद्दो येवदಲ್ಲ नाही तुम्ही ಯಾವ್ದ್ಲೆ ಅಂತ ಮಾಲೆ ಟೀಚಿಂಗ್ ಇಷ್ಟನೇ ಮಾಲೆ ಫೀಲ್ಡ್ ವರ್ಕ್ ಉಂಟ तर क्षेत्र कार्य करून सांगतो तर मस्त इष्ट त्या आम्हाला हित नाहीसा मेगे टीचिंग म्हटलं तर हित आम्हाला कॉलेजने म्युझिकल आर्किओलॉजी मस्त कडे नाहीसा पुरा आर्ट्स बंद होईते ಅಂತसा अग्गे कॉलेज ಅಂತ आर्ट्स शिकतेले नाही म्हणून साधारण मट्टाच बंद झालचा तुम्हाला अनेक असेल तरी हव्यास असा कसा लगे हव्यास असा मेगे सात्या करता म्हणतात जरा तत्र होणीचं तुळून आदिल्या कालांत सात्याच्या बदलाच पातीनी सात्या करतं आता करतेला कोण नाही त्या हित आमच्या तुळुनाडंत मुख्य होऊन नलके जनांगाच्यानी त्या करूनच केरळ तो पाळणार होऊन सांगा जनांगे एकच बुडकट्ट जनांगे ಅಂತ त्यांनी करूनच आता ते कोण करीत नाही सर आम्ही एखादा प्रोजेक्ट अंत पणवलीचे रूख शोधित ना ह्या एक विषय येईल असे सात्या करतेले कोण नाहीच होऊन सांगा तसं आम्ही शोधित गेला कोणतरी गावता हा म्हणून सांगा मेगे आम्हाला कडेस एक शिरवंत विटाला नलके म्हटलेले एकटे गावले त्यांनी एक थोडे एक 25% सांगान दिले त्या झाल्यापर्यंत मेगे माझे स्वतः प्रयत्नांनी करले शिकला मेगे एक इस्रोच्या विज्ञानीसो एक सात्या करून दिनते माले एक आठवण तसा की म्हणताना आमच्या वीक्षक बांधवांचं ह्याच्या ಬಗ್ಗೆ थोडे सांगायला लागतं आमच्या समकालीन कोणाचं म्हणताना एक 50 वर्षाच्या वयले 50 वर्ष त्याच्या पाटलोसून ते दक्ले असताना आम्हाला आठव असल्यासारख्या आधी सात्या गिन्यांच्या सात्या असल्यावर ते श्रीमंत म्हणून लॅक दुर्बळांच्या सात्या ह्याच ह्या मडपुलं होईना उघड्याच ठेवलं आम्ही स्कूल जाऊनचे आम्ही तिथल्या घेतल्या नाही असं तरी मस्त जण हाडीत होते ते स्कूलाच्या हे पेढी स्कूलाच्या पेढीवर पुरा लाईननी थवीत होते आत्ताच्या सारख्या आधी पाऊस नाही आधी मस्त वाऱ्या पाऊस ये त्या वाऱ्या पाऊस यंताना ते तत्रागे खै धावांचे त्यात मला आठवता पोर्षणी विश्रांती टाइम असे पाटा मुगदा तुकडल्या एकदा बाहेर येताना ती साती खै गेल्ली असतं साते कोळूंचे पावसांतच जाऊन साती कोळूंचे एक त्या एक निजहून तरी कसल्या स्वीट मेमरीज म्हणसारख्या चोकोट एक आठव माले त्या तत्र बहुशा
आत्ता खैव बघुले साध्य नाही आत्ताच्या फॉर्सन सांगतो त्याच्या परिचय हुलेच साध्य नाही आता तुमच्या मुलाकडचं परिचय होऊ माझ्या मनात त्या तत्रच तुम्ही पाती खेळायचे घेऊनचे तत्र करले मुख्य होऊन पणवलीची पाती हवी ಶ್ರೀತಾಳೆ ಅಂತ सांगतात ಶ್ರೀತಾಳೆ इंग्लिश आणि त्या हित आमच्या नाय त्या एक ಅಳಿವಿನಂಚಿನಲ್ಲಿರುವ ಮರ होय होय आमच्या इथं पंजी मार ಅಂತ एक कड्याಸ थैसून जाऊन ती पाती हाडून सिमेकोल बिदिरू त्यांनी अट्ट्या बांधून पाती साथ करला पाती सुकेले दिसता पाती सुकेलीवी ती बावाशिवी त्या मागे हँद घालल्याव्या थंडस घाललीवी ती थंड होशिवी त्या झाल्यापर्यंत मागे ती साथ थंडूच आहे ना तर बरोबर कुडके होत ಒಟ್ಟು एक साथ करले उन्हाचे उन्हे 3-4 दिवस काम असं तिथलं हवे त्याच मुख्य ताळमे हवे होय सीमेकोಲು मगे हे मातर पिरता सीमेकोಲು पणोलीची पाती मगे दड्डोली दड्डोली म्हणताना ते घाटीची पाती त्या ते नार हवं तिथले असलं तर पाती साथ करला म्हणता ते तुम्ही कोणीतरी ते घेतलेले सांगू शिवून तुम्ही काही हा सांगल्यात घेतल्याच म्हणून त्या सोडून आम्हाच एक करून द्यावा म्हणून सांगायलाच हा करून सांगायला असं अर्थात बिಳಿಯಾರು ದೈವಸ್ಥಾನಸ್ तई एक साथ करून दिल्या परांची 2 पुत्तूरस करून दिल्या परांची एक हेरूरू महालिंगेश्वर देवस्थान तई एक करून दिल्या मग त्या इस्रो विज्ञानी सांगल्याने त्यांच्या पुताच्या वरडा सवय झाल्या त्याच करून दिन त्या वरडस तत्राणी तत्र बोलेहरले बहुशा ह्या तुमच्या तत्र आमच्या कोंकणी केंद्रच मस्त उपयोग पडत की त्या म्हणताना आमच्या कोंकणी जनांग काय असं कोंकणी जन काय असं त्यांनी उपयोग करीत असेल आदिल्ल्या कालांत उपयोग करीत असेल पुरा वस्तू हित संग्रह केलसेने तुम्ही मगे बघले होईत त्या संग्रह केल्यानंतर बहुशा तुमच्या तत्रावर एक असल्यावर त्या संग्रह पुरा होता म्हणून मी होता की त्या म्हणताना आमच्या जन आधी त्या तत्राच उपयोग करीत असेल मस्त दुर्बळून ते हळलींत शाताचे काम करून असले त्या सात्या गावलेव नाही आणि हडलेव साध्य नाही तसं असताना ह्या सात्या पुरा जण पिलो होत आहे बहुशा ह्या एक मी तुमच्या गमना साडलेला आहे मग एक मी ताळेघरी वाचूनच्या त्या ताळेघरी वाचूनच्या कसं हे करतात तुम्ही ताळेघरी तुम्हाला काही गावता ताळेघरी आम्हाला मुख्य होऊन देवळांत गावता नाही झालं तर जुन्या आदिल्ल्या देवळांत गावता मग जुन्या ब्राह्मणांच्या घरी पुरा गावता तेंपिल पुरा त्यांच्या मंत्र ज्योतिष्य मंत्र रामायण महाभारत उपनिषत् ह्याचा पुरा ग्रंथ तेंपिल असता त्यांच्या ताळेघरींतच असता यक्षगान ते पुरा असता ते थोडे जण आम्हाला फोन करून सांगता आम्हा पिलाच्या ताळेघरीचा आम्हाला त्यांना खायला असं म्हणून सांगा आणि ते क्लीन करून द्यावा म्हणतं त्या ताळेघरी वर्षाच नाही तर 2 वर्षात एकदा क्लीन करल्या म्हणसा त्याच मज्जिगे सोप्पू त्या एಣ್ಣೆ म्हणून सिट्रोनेल ऑइल आयसोप्रोफाइल अल्कोहोल आणि डिस्टिल वॉटर घालून त्या ताळेघरी क्लीन करल्या त्या ताळेघरी क्लीन करले सिस्टम म्हणसा त्या सिस्टमवर क्लीन केलं तर मात्र त्या बाळिके ಅಂತ नाहीतर पिनन ಅಂತ ते क्लीन करताना अक्षर माजत नाही अक्षर माजत नाही अक्षर म्हटलं तर ताळेघरीच्या वर कंटा घेऊन कंटानी भरायचा कंटा म्हटलं तर एक कब्बिणाचा एक दब्बण टाईप असता आधी एक राजाने बरायचं शाईंत बुडेन नाही शाईंत बुड्यांच्या त्या नविलू घरी शाईंत बुडेन भरायचं नाहीतर बिदिरू शाईंत बुडेन भरायचं ताळेघरींत कंटा घेऊन भरायचं कब्बिणाचा एक दब्बण त्यांनी घेऊन बरेच जाऊचं म्हणताना त्यानेच अक्षर व त्यानेच मुडत त्याच मुडत जायचं त्या दालापर्यंत इंगळा घेऊन त्याच्यावर त्याल घालून जिरेनं त्याच्यावर फुसाला आणि कॉटन रक्टा घेऊन इंग्लच्या काळात त्या अक्षराच्या भितर कॉटन रक्टा घेऊन फुसाला कुडले एक्स्ट्रा सल्ले दांता अक्षराच्या भितर ही शाई बाईसता आम्ही ताळेघरी यज्ञ ऐकल्यान आधी यज्ञ आम्ही लहान असताना गिळी खीर म्हणून आम्ही काय सांगता गिळी भविष्य सांगताना पिलाग्य होत्या आधी खैल तरी एक पुटात काढून त्यांनी काढत होत्या तसल्या होत्या मात्र ह्या एक ताळेघरीन इतल्याग्य असा अक्षरा करूनची अशी आणि त्या अक्षरा प्रकाश होऊन दिसाले कसाले करता आम्हाला अनुभव नाही तो आम्ही ऐकलं नाही बहुशा हे प्रथम हो नाही तसा ह्यास निजवून तरी आमच्या वीक्षकांसो हे ऐकान खुशी होईत मस्त जण तुम्हाला ह्याच्या बग्गे अनेको विवरणे घेऊन विसरळे पिरे मग खैलाग्य हवी हवी असं ताळेघरी सांगलेत नाही त्या ताळेघरी करता मी सध्याच ताळेघरी नाही त्यासो पणोलीची पानं हवी हो तेच ताळेघरी श्रीताळेचीच हवी म्हटलं तर 95%
ताळेगरी संची श्रीताळे ಅಂತ एक 5% मात्र ताडा चपातीने बरेल ताडा चपाती बग्गिन मोडतं बाळिके होण्या श्रीताळे तर तुम्हाला इस्कळ होणं लांब ಅಂತ ताळेगरी ते म्हणताना ते सुकल्यापर्यंत मग थंडालेपर्यंत ती शिदेलेस हे ताडाचे पाना मोडतं बग्गिन मोडतं आता सध्या असं कर्नाटक ಅಂತ ಒಂದೇ आता भारत ಅಂತ ताळेगरी करून बरेतेला मस्त होणे श्रीलंका ಅಂತ ಪುರ करतं त्या मी सुमार व्हिडिओज पुरा बघून मगे थोडे तुळू पारदानंते ಅಂತ ताळेगरी असं करीत होण संघांना तसं होऊन मी पणोलीची पाती हाडून त्याचा एक टाइम असा अंशाच्या टाइमवर जाऊन पाती हाडून ती बाडेलिवी ह्या करली बावेलिवी बावेन ती मेगे शिदेन त्या सुमार प्रोसेस पुरा असा त्या करून ती मेगे ती पुरा जिरेन मेगे ताळेगरी करले होता ह्या तुम्ही कसं शिकलात ताळेगरी असं असं करलं काय म्हणून कसा शिकलात तुम्ही त्यात तुळू पारदानंत उल्लेख असा त्यांतच होय अक्षर बऱ्यांचे पुरा तसंच अक्षरपर्यंत पुरा आम्ही ताळेगरी बघताना ते कळतं कसं आधी बरेले असता म्हणून सांगा नाही आता तुम्ही ताळेगरी हाडून त्यांत बरेले वेळ जाल तर आता म्हणजे ताळेगरी ह्या करूनच्या संग्रह करूनच्या माताना त्यावर बरेतात हो तुम्ही बरेता कसाले बरेतात अर्थात एक बन्नांचे बाबू आम्हीच अत्यंत 80 वर्षाचा एक प्रोग्राम केल्याने त्या प्रशस्ती पत्र ताळेगरी मी बरेन दिले चकोटो कार्यक्रम निज होंतरी अदिल्ल्या कालाच्या पुरा आज खैल जनां पिल्सून दूर गेलसा हा त्या गोटे हाडून जनांचा त्याचा परिचय करून देऊनच्या तुमच्या निजाहून तरी ठरले एक साधने म्हटलं तरी चूक होय ना किती म्हणताना एक सीमित काय मस्त तुम्हा पिल्लू श्रीमंतिकेच्या नाही हळ्ळींत असत कृषीचे काम करून घेऊन असत तसं असताना तुम्ही ह्या सगळ्या माता घालून ह्या एक करल्याव्या म्हणांच्या तुमच्या मनात आईल्याच विशेष ह्या निजाहून तरी तुमच्या ह्या एक साधने बहुशा आता येऊनच्या पिढीस एक ठरल्या प्रयोजन देवले सध्याचं त्याचं म्हणताना ताळेगरी हुंदे तत्र हुंदे त्या आमास ಗೊತ್ತಸದ ಬಹುಶಃ तुमच्या टाइमवर होत्या नाही तत्र नाही माले कळलेल्या म्हटलं आत्ताच्या जणांसंतू कसं नाही आदिल्यांनी आत्ताच्या पोटसान शिकेले हे एक चकोट विधान म्हणून सांगता तुम्ही आता बदल शासना वाचवले जातात शासना थई ಒಟ್ಟು ಸೇರले जण बदलगे जण ಒಟ್ಟು ಸೇರत ते बघतात तुम्ही त्यासो विवरणे सांगायला यावं लागतं हा कैल कालाच्या त्या कसाला बरेल असा म्हणून होय सांगायला लागता नाही झालं तर ते त्यात ठरली खोपरीसा निधी गावता त्या खाणाला यायचं म्हणून सांगा निवडी राखवत असतं पूर झाल्यापर्यंत काय गावात नाही आईट झाला इथं जिगे तसं सांगतात त्याचा आम्ही त्यांचं विवरणे खाले असता सांगलं तर त्याचं एक मनात एक तळामळा म्हणजे कसाला असत त्यासो क्लिअरन्स होता हो ह्यांत खाली असं बऱ्याला असता म्हणून सांगा नाही झालं तर त्यांत खोपरीचं म्हणून सांगा राखत बसायला असतं त्यात अक्षर तुम्ही वाचतात त्या कसाला नेर होऊन वाचतात हा त्यास काहीतरी दुर्बीन तसाला थोऊन वाचतात हा अक्षर सीधा कळाले तुम्हाला आम्हाला त्यांत 2-3 नमनी शासन वाचवलं असं स्पष्ट असले तर आम्हाला असं बरी गंडीनिंद वाचले होता नाही झालं तर आम्ही एस्टांप पेज होणं एक मेथड असा म्हणतात तर कन्नडात पडी हಚ್ಚು ತೆಗೆಯುವುದು म्हणून त्याच शासनाच्या वर मॅप लिहितो एक शीट गावता पेपर त्या घालून बेंट बीटिंग ब्रश गावता त्यांनी त्याच्यावर बडेन मेगे त्याचं इंक घालून आम्ही त्या वाचता त्या झेरॉक्स काढी सारखे ऍज इट इज शासन कसे असा ऍज इट इज आम्हाला गावता तुम्ही ते अच्छी काढता शासन कसे असा तसंच आम्ही अच्छी काढून हाडण्यात तुम्हाला आता शिले गावता ते मत्तेच्या मुळांत असायला असल्यावर त्या स्वच्छ होऊन असत नाही त्यात डायरेक्ट वाचले सद्दी हो नाही तसा लाग्या परिस्थितीत असं तुम्ही करून वाचता मत्ते मुन्नात गावल तर आम्हाला भारी लायक म्हटलं तर त्याच्यावर पाऊस होऊन निभार होऊन पडला असत नाही शासन हाड झाला असत नाही वर असले तर पावसाचं पाणी पडता निभार पडता मग ही चढ ग्रॅनाइट यूज केलाय त्याचा पय्या पुरा जाऊन अक्षर डॅमेज झाली असतं आता तुम्ही एक शिला संशोधक होऊन तुम्हाला एक प्रश्न आहे आमच्याच गावांत तुम्ही उपदल्ल्या गावांत बंटा कल्लांत एक शिले असा देवळाच्या गोटे होय त्या मस्त बंटाना कल्लू म्हणून त्या मितनीच आमच्या बंटा कल्लू म्हणून गाव असं नाव आयलं अग्यांसो गोत्ता चालल्याचं त्या शिलेच मस्त आता काय म्हणताना जणांचे एक धार्मिक कसं असा म्हणणं ते पूजा करतं त्या शिलेच अगे करतं ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय काय आणि त्या शिले कदाच्या आणि काय बरेल असा कदा तरी तुम्ही प्रयत्न केला होता होय हे बंटा कल्ला तसा धोंड ग्रॅनाइट धोंड तसा एक वीर गल्लो
1931 अॅन्युअल रिपोर्ट ऑफ साऊथ इंडियन एपिग्राफी ह्या शासन प्रकट झालं सर. म्हटलं तर ब्रिटिशाच्या टायमासच हे अध्ययन होऊन प्रकट झालं सर. ह्यांत पादूर उळादूर अंत एक युद्ध होता. कापो हेगडेपर्यंत सूरालसून हेगडेपर्यंत मेगे कारकाळ पांड्यापरस त्याच पुरा बले हाडून आता ಒಳದೂರು सांगताना त्या आधी उळादूರು त्या युद्ध म्हणता युद्ध ಅಂತ एकटा काणाची म्हणताला मरता चले स्वर्ग गावता त्याच्या नावास घटलेला हा धोंड त्या वीरगरलं शासन आहे. कोणाचं आहे एक स्मरणेच तर हे जन्मपिला असायला धार्मिक प्रज्ञ माले कळलेल्या मट्टाचं संक्रांतीचं त्याचं विशेष पूजा अगे होता आम्ही बंटकाला त्या इल्ल्यापासून बघतासा हे कसं आहे त्या जनांत एक ನಂಬಿಕೆ एक मूर्त बघायला कोडले एक दैविक भावने ಅಂತ म्हणताना शिले आमच्या साधारण मट्टास दक्षिण कन्नड उडुपींत देव म्हणचे धोंड्यांतच उद्भव झाले असता करूनच्या मगे उद्भव झाले धोंड्यांतच असता तसालाच एक धार्मिक प्रज्ञे जन्मपिल येऊन त्याच एक दैविक शक्ती गावला असा दैविक शक्ती गावला असा तर तुम्ही हो त्या शिला आम्ही बघून त्या इंगड आम्ही अध्ययन दृष्टीने अध्ययन समाजांतल्या खाला बघतो एक ನಂಬಿಕೆने बघतो त्याच व्यत्यास आम्ही कोणाचे प्रयत्न असो आम्ही काही सांगसारखे नाही त्यांच्या अभिप्राय त्यांच्या एक प्रज्ञे मग काही आमच्या आता परिसरात बदल खैल शिला शास्त्र तुमस गावलसा परिसर दूर नको आता आमच्या गावात तसं बघून चाल तर आमच्या साडबाईला तसं शिलाशासन त्याच्यावर आदिल्ला गावता पण त्या तर बंड्याच्या वर चित्र सोडलं आमच्या साडबाईलांच असा त्या खैल कालाच त्या एक 5,000 वर्ष आदिल्ला त्या झाल्यापर्यंत आमच्या घरलांगीच एका रानात नूतन शिलायुगाची कोडाली ती पुरा गावलीस आमच्या साडबाईलांच 2 कोडाली गावलीस त्याचा पुरा काल 5,000 वर्ष म्हणताना कोडालीचे चित्र हा निजा कोडाली धोंड्याची हा 2 गावलीस एक $8 धोंड्याची आणि एक बेसॉल्ट धोंड्याची 2 कुडारी गावलीस ती मापिलीस घरी ते पुरातत्व इलाकेचे त्या सगळे बघुले आता तुम्ही शिला शास्त्र वाचतात जाऊन त्या पुरातत्व इलाख्याच्या येऊन सरकारी इलाख्याच्या येऊन काहीतरी बघूनच्या काहीतरी होरांच्या असता हा तसं काय नाही सा म्हटलं तर आम्हाला आता इलाके म्हणून सांगायला हित नाही मंगळूर उडुपी खैव इलाके नाही त्या पुरा सांगते मैसूरांत ते थैसून हित यांना होरले हित खैव नाही निज होऊन हे अध्ययन पुरा त्यांनी करल्या झालं म्हणतात तर इलाक्याच्याने ते अधिकारी असतं त्यास अपॉइंट झाले असता ते मैसूरसून हेवणी येऊनच नाही ते त्यांच्या इथल्या एरियास मात्र करतं त्यांनी येईनात मी त्यांनी तुम्हाला एक काम गावतं तिथल्यास तुम्ही एक अनेको तुमच्या आसक्ती अनेको चढ होता हवी असताना अनेको शिकासारखे म्हणता की म्हणताना गव्हर्नमेंट चालले तर ते उत्खनन करून होरत मग तुम्हाला गावत नाही त्या तसं काहीतरी आता तुम्हाला धोंडे गावतो शिले गावतं त्या काहीतरी खणानं तुम्ही हेल्ले असा हा नाही होरले राईट्स नाही म्हणजे त्याला थोड्याकडे म्युझियम म्हणतो थवलसानी रिजिस्टर करून घेऊ लाव्या हाडून थवला होता आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच बेंगळूरच लेटर बरेन आम्हाला पिल खाला आम्ही हाडून थवलसा त्याचं रजिस्ट्रेशन करलाव्या त्याचा थवलं होता नाहीतर असं सोडून थवल तर इल्लीगल होता उद्या त्यांनी आमच्यावर ऍक्शन घेवले राईट्स कानून बाहेरच झालं त्याने त्या ह्याचा मग माले आणि एक विषय अर्थात तुमचा एक व्हिडिओ डॉक्टर मंजुनाथ कामत यांनी केले व्हिडिओ बघला मी त्यानंतर तुम्ही कृषीच्या काम असं इंगडजांच्या ह्या तो कृषीचे काम असं जाणतात कसं लागे काम करतात आम्ही म्हणते तर पावसाच्या टायमार शेताच्या टायमार शेताच्या कामाचं ह्या पुरा जाणता म्हणते तर उंपाले पुरा जाणता मग आज माझ्या वाटे 4-5 जण कामात असं रेग्युलर म्हणून आम्ही इंगड पुरा कृषी चटवटिकेचं पुरा फुलंदाडाचं काम त्याच पुरा जाणतो आम्ही आता इंगड जणांच्या फुलंदाडाचं जाणतो आम्ही त्यात तुम्ही उंपांच्या म्हटलं तर बिया भाताचे काही बिया घालूनचे उंपांच्या त्या किती म्हणताना आत्ताच्या ह्यांचं उंपांच्या म्हटल्यावर कळा ना त्याच सांगायला मी भाताच्या बिया घालूनच्या त्याच उंपांच्या म्हटल्याला त्या तुम्ही एक इंगड स्टाईलर घालूनच्या बघल्यास मी त्या बोशा त्या तुम्ही कसा शिकल्यात ते आमच्या गावात उंपत होते आधी पुरा नेजी लावूनच्या म्हणत्या आता नेजी कोण घालीत नाही आता खाली उंपांच पुरा गा देव त्या मी त्या असं बघून गावात इंगड जण बोलत तुम्हाला आता इंगड जण बोलत कृषी चटुवटिकेंत ಬಹುಶಃ बदलग्या विषयाच्या कृषी चटुवटिकेंत तुम्हाला मस्त तुम्हाला कितला पावड असा
आम्हा म्हटले तर आत्ता थोडा पावड सांगता एक 30 सेंट्स पावडचा पावड चढ गावतर आणि मस्त कृषी पावडांत तुम्ही तिथलागे केल्सात मल्लिಗೆचे झाडा गाजीचे झाडा फ्रुट्साचे झाडा पावड मस्त गावतर खालतरी करले होईल आसक्तीचा तुम्हाला त्या एक अवकाश बघले होईत नाही की म्हणताना आज मस्त जण बरडू भूमी थोन असतं हडिलू भूमी म्हणून त्या फलवत्त करले तुम्हाला कोणाफिल तरी इतरले होईत नाही पावड इतरन करले होईद तरी मग 10 जणींत 10 जणांत मी परमिशन घेवलं तसं असता एकट्याच्या फॅमिली जाल तर इतर लोक करले होईद 10 जणांचे असताना इतरांच्या 10 जणांच्या म्हणताना त्या दामच्या पावड नाही आता एका घरी कोणतरी 7 जण एकटा कर म्हणता आणि एकटा नको म्हणता त्या पुरा किरिकिरी तुमच्या ह्या कामांत तुमच्या आम्हाला खुशी असा ह्या शिलाशासन वाचूनच्या किती म्हणताना आदिल्ल्या जणांचं ह्याच्या ಬಗ್ಗೆ काही माहिती असत नाही होय त्यांचं ह्याच्या ಬಗ್ಗೆ भारी खुशी असा खुशी असा प्रोत्साह देत कसालाच रे ह्या कसालाच काही जाऊनच्या म्हणून काही सांगत नाही चोकट हे असं आता पुढल्या दिवसात काय करूनच्या म्हणून काहीतरी योजने घातल्या जातात तुमच्या ह्या पुरातत्व ह्यांत म्हणते तर मी मुख्य होऊन तुळू शासन अध्ययन केलंय त्या पुस्तका करून मंगळूರು विश्वविद्यालयासून प्रकट झालं आता नेक्स्ट हित अनेक समस्या येईल आम्हाला म्हणतात आळूपांच्या ಬಗ್ಗೆ एक डिटेल होऊन एक अध्ययन झालं नाही सा त्याच्या ಬಗ್ಗೆ मी आता आळूपा शासन संपुಟ होऊन करून त्याच्या ಬಗ್ಗೆ डिटेल होऊन अध्ययन करता आता त्या तुम्ही माहिती घेतात माहिती आम्ही एक फील्ड वर्क करता म्हणतात रिंगड देवळापुರ जाऊन काही शासनपुರ कसले असं त्या करता मग अदिल्ली पुरा रिपोर्ट असं 1901 हित अध्ययनादल्ले रिपोर्ट असं ती पुरा काढून आम्ही अध्ययन करता आता पुस्तक तुम्ही ह्याच्या ಬಗ್ಗೆ खैल बरेले असत माझं एकच बुक आहे अದ್ದು सर ತುಳು ಶಾಸನಗಳು ते एक अपरूपद अध्ययन आहे म्हणजे तर इतल्या टाइम म्हणताना साधारण कितल्या फुटाचा एक 250 फुटाचे 250 फुटाचे कितला समय लागला ते बरेले किती म्हणताना अद्दी तुम्ही एक रफ करला म्हणजे तर मी आणि ऑलरेडी प्रिंट झालसा प्रिंट ऑन प्रकट झालसा म्हणजे तर मी आणि अनेक आमचा मास्टर होता राधाकृष्ण बेल्लूर कासरगोड कॉलेजाचे ते पुणचित्तायचे स्टुडंट शिष्य म्हणजे तर तुळून मस्त अध्ययन केलं व्यंकटराज पुणचित्ताय त्यांचा शिष्य राधाकृष्ण बेल्लूर त्यांचा शिष्य मी म्हणजे तर तुळू वाचलेच ಕೊಂಡು आता सगळ्या आमच्या उडुपी मंगळूರು कासरगोड तुळू शासन वाचले 2 जण 2 नाही तर 3 इतलेच अंते ते खाला वाचले तर लास्ट आम्हाला सेवन्स तुळू शासन अध्ययन केलेच माले भारतीय भाषा संस्थान मैसूರು त्यांच्या तज्ञ समिती सदस्यत्व होगवलं विशेष एक स्थानमान म्हटलं तर सध्या त्यात कितले जण सदस्य असतात त्यात एक 5 जण सदस्य होते त्यात 5 जणांचं तुम्ही मी एकटा हे कितल्या वर्ष आधी एक 3 वर्ष आधी आता मेंबरशिप असा आणताय त्या प्रोजेक्ट झाले मुक्त झाले प्रोजेक्ट मुक्त झाले आणि तुम्ही आता ह्या शिलाशासन वाचतात ताळेगरी वाचतात तसंच तत्रा करतात ह्या सगळ्या सुमार ह्या आयल्ल्या सन्मान त्यागे आयल्ल्या असतात प्रशस्ती खै लग्गे आयल साधारण तुळू शासन अध्ययन केल्याच कर्नाटक तुळू साहित्य अकादमीच्यानी बेंगळूर ಅಂತ एक प्रोग्राम केल्यानी त्यात मला युवा संशोधक प्रशस्ती इल्यानी आदमार मठाच्या स्वामीनी श्री कृष्णानुग्रह प्रशस्ती मग तुमच्या चंडे ಬಳಗच्यानी सन्मान घेतनी युवा वृंदाच्यानी सन्मान घेतनी मग बंटकल्लू सार्वजनिक गणेशोत्सवाच्यानी त्यांनी सन्मान घेतनी बहुशः ह्या एक तुमच्या प्रतिभे एक 2-3 वर्ष आधी कोणासो गोत नाही त्या आम्हासो गोत नाही त्या आम्ही इथल्या गोटे असताना आम्हासो गोत नाही त्या तुळू साहित्य अकादमीच्यानी तुम्हाला प्रशस्ती गावान पेपर राहिल्या त्या बहुशः बंटकल्लाच्या आग्यान हो आमच्या गावात असलो एक प्रतिभावंत असा हा म्हणूनच्या प्रश्न घालूनच्या देटला येईल की म्हणतात पुरा जण तावसोर गोत नाही त्या मग तुम्हाला बहुशः ह्याच्या एक गौरव ह्याच्या एक सन्मान गावले सुरू झालं म्हणून मी यावत्ता आता ह्यांत काहीतरी चढावीत संशोधने हा नाहीतर काही विंगड साधने हा करूनच्या असा हा अवकाश असा PhD करले ऑप्शन असा मात्र आता इंटरेस्ट नाही सा म्हणते तर त्या 4-5 वर्ष त्या प्रोजेक्ट PhD करलं झालं तर तिथल्या थोड्या फंड आधी संशोधने करल्या त्याच्या ಬಗ್ಗೆ थीसिस रेडी करल्या मग सबमिशन करल्या मस्त काम असं
हय. आमच्या फील्ड वर्क बेसिस आम्हाला फील्ड वर्क जसं दुड्ड मस्त जाणतं तिथले अमाऊंट सेट असले तर PhD करले होईल. मग हे तुमच्या बदल काय कसा लगे काम करतात, कसा लगे हव्यास असा? एक पेपर कलेक्शन ಅದಿಲ್ಲ ಪೂರ ಇತಿಹಾಸದ ಬಗ್ಗೆ ಪೇಪರ್ ಅಂತ ಒಂದ್ಸತಿ ಪೂರ ಕಲೆಕ್ಷನ್ ಕರ್ತಾ ಮಿಗೆ ಹಣೆ ಕೊಂಡಿದ್ರೆ ಕುರ್ಕಿಲ್ ಹೊಣೆ ಅಂತ ಕುರ್ಕಿಲ್ ಮಂತನ ಅದು ಪಾತೆರ ಹಟ್ಟೆಗಲ್ಲೆ ಕುರ್ಕಿಲ್ ಹೊಣ ಅದೇ ಐತೆ ಕಲ್ಲಿ ಹೊಣ ಸಂಗತ ಅತ್ತ त्या करतेलो कोणने तेव्हा शिकला ಅಂತ तेव्हा कोण तरी त्याला तर करून देता. ते आता पुरा त्याच्या बदलाचं प्लास्टिक ते कुर्किल म्हणूनच्या खेळाची येळी आधी पुरा येली करूनच्या आधी येलीनी करीत इल्ला बूर म्हणून सांगा पुरा येली अंत तेनी करीत त्या झाल्यापर्यंत कात्याची दोरीने करीत आता कात्या दोरी आता सांगीस नाईलाम दोरी हो आता दोरीने करून आता दोरीने करून दोरीने करून ओके आता सारख्या येळीनी नाही येळी आता गावाला येऊ चान्स नाही आता तेव्हा कोणाला नको आता कोरिअरची सरली बॅग आहे अंत त्यांत पात्र नाही आता त्या घेतात कोणतरी तुम्ही घेत म्हणतात ऑर्डर असलं तर मात्र करून देता ऑर्डर राहिलं तर करून देता. ओके ओके मग माले कळलेल्या म्हटलं असं तुम्ही हे कसलं ग्रास कटिंग हा होय त्या साधारण म्हटलं असं फेमस झालं ताग्यात जाणतात ह्या ग्रास कटिंग करले तुम्ही साधारण दिसानीच जाणतात दिसानीच जाणतो आम्ही दिसानीच जाणतात म्हणते तर मापीला आता 4-5 मशीन असं चार कटिंग रूक कटिंग असं म्हणताना तुम्ही जण थोलसा आता मापीला ते 3-4 जण काम असं कोणतरी आम्हाला 4 कटिंग रूक कटिंग करून दे म्हणतात तर आमचा टीम असं बोलावरून जाणतं खाला काम क्लीन होऊन पुरं जण एकदाच पुरं मशीन चार करून देतात हे करतात याने जेवण तरी एक संपादने करूनच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟು शिकनच्या तुडीता असल्यावर खैलो करले होईद म्हणांचं तुम्ही दाख्यान दिलसात आता MA शिकन 4 कटिंग करूनच्या कसाला मी त्या शिकनच्या कसाला म्हणून तुम्ही येवदले तर बहुशा तुम्हाला खैलो येत नाही त्या हे एक विशेष प्रतिभे 4 कटिंग करूनच्या असताना तुम्हाला त्या मातांत येवल्याव्या हो मी करल्याव्या म्हणून मातांत येईल नाही तर त्या करले सध्या नाही बहुशा ह्या पूरा तुमच्या साधने बघताना आमच्या समाजांत ह्या कसं आउटस्टँडिंग साधने म्हटलं तर तप्प होईना की ते म्हणताना आज शिकन खई काम गावता खई फॉरेन जाऊ गावता हा नाहीतर मी पुढे कसाला PhD करू हा MA करू हा MA म्हणांच्या नाही आता भारी उण आहे MS करू हा असलच येवत्तत्वी ना हा मी कृषीचे काम करता नाहीतर आता थोडे कोरोना आयल्यापर्यंत थोडे मनुष्याच्या चिंतने थोडे बदलावणे येत जालसा कित्या म्हणता ना कोरोनांत टायमार भायल्या गावांत असले कोरोनाच्या अग्गेट स्प्रेड उरले जाल्यापर्यंत गावांत आयले गावांत तेंत कुडले पोट भरले काहीतरी उद्योग हवा त्यादा मस्त जणांनी हे कृषीचे काम करले सुरू केल्यानी शिकल्ल्यानी व येऊन गावांत कृषीचे काम सुरू केल्यानी त्या एक परिस्थिती हातोटीस येवले 2-3 वर्षा झाली त्या 2-3 वर्षाच्या अवधीर मस्त जणांनी कृषी केल्याने आदिल्ल्या तिथल्या बरडू भूमी आता नाही मस्त जण आता करतच शिकलेस त्यावेळेक नाहीतर आमच्या इथल्या काम असता आम्ही करूया आम्ही कामच जाऊनचे नको हे करूया तत्र करूया नाहीतर ताळेगरी करूया म्हणांच्या एक भावने नाहीतर हवी असं कोणा पिलो येवले सद्दी नाही तुम्ही इतल्या समय लागायत इतल्या साधने केलसात आमच्या समाजस इडी कोंकणी समाजस म्हटलं तर चूक होईना इडी समाजस तुम्ही एक मादरी म्हटलं तर चूक होईना इतल्या लहान प्रायर आता तुम्हाला वर्षा कितली 31 ह्या 31 वर्षाच्या इतल्या लहान प्रायर मस्त साधने तुम्ही केलसात आता थोडे तुमचे फोटो घालया ते आमच्या वीक्षक बांधवांत ते कसाले म्हणून परिचय करून देवा हे मळाली देवळांत आम्ही एक तुळू शासन गावंत कुलशेखरचं थंय आम्ही अध्ययन केलं आहे मळाली म्हणताना ते कोटा गंजीमठ कैकंबा गंजीमठ हे अनंतपुर कासरगोಡು हे शासन ह्याचे कबाई सिंहाचं हे शासन आधी वाचले डॉक्टर KV रमेश यांनी त्यांनी जयसिंह म्हणून वाचले त्यांनी मी हे कबाई सिंह म्हणून वाचले हे उद्यावर
पांड्य विल्लारसाचं शासन हा. हे तुळू लिपी कन्नड भाषे असं ते भारी पोरलं ते शासन हे तुळू लिपी हा हा तुळू लिपी हे हे बसरूर मस्त साधी असो सवय हे 13ನೇ ಶತಮಾನದ ಇಗ್ನೇಷಿಯಸ್ ರಾಕನ್ ಬರೆಯಲ್ಸನಿ ಹಾ ಬಸ್ರೂರು ಕೊಳನಕೋಡು ದೇವಳಂತ ಸಂತೆ ಶಾಸನ हे आम्ही प्रकट केलेलं पुस्तक धवळा कॉलेजच्यानी ತಂತೆ एक स्टुडंटस ಟ್ರೈನಿಂಗ್ ದೇವಲೆ ಬೋಲೆ ಅಂತಾನೆ 1000 ಕಂಬದ ಬಸದಿ ಮುಡಿಬಿದ್ರೆ हे आमच्या पुस्तक ಪ್ರಕಟಣೆದಲ್ಲೇ ಬಿಡುಗಡೆ हे ಬೆಂಗಳೂರದಲ್ಲೇ ಸನ್ಮಾನ ಕರ್ನಾಟಕ ತುಳು ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿचे कृष्णानुग्रह प्रशस्ती दिले अदमार मठ उडुपी आम्ही करून तत्र ह्या बहुशा ह्या चित्र फोटो आमच्या समाजाचे अग्गेने बघुलेवे थोडे जण आदिल्ले आटो मत्यान पार्टी येवले पिरे पोर्शन्स हे बघून एकदा खुशी होले पिरे मोस्टली मस्त विचार तुम्ही सांगल्यात कसा कसा तुम्ही हवी असा बेळसन घेतल्यात खैल खैल हवी असा असा तुम्हा पिले आणि कसाग्य शासन वाचूनचे खैल मनीचे म्हणून पुरा विषय आमच्या समाज बांधवांच परिचय करून दिल्यात ह्या एक आसक्तीच्या क्षेत्रांत तुम्ही अनेको पुढे मस्त साधने करा आमच्या मी सांगसारखे आमच्या एक समाजांत एकमेव अद्वितीय म्हटलं चूक होय ना हे स्थान तुम्हीच घ्यावा अनेको पुढे जाऊन अनेको एक इतल्या साधने ह्या विषयांत करा आणि त्याच्या वटवटच तुमच्या कसाल्याग्य हवी असा कृषी असले पिरे ताळेगरी वाचूनचे असले पिरे बऱ्यांचे असले पिरे मगे तत्र करूनचे असले पिरे त्याच्या वटवटच बदल बदल विषयाच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही गहन होऊन अध्ययन करून पुढल्या दिवसांत अनेको मेरू मट्टाच्या साधने करा म्हणून सांगत ह्या एक यूट्यूब चॅनलच येऊन आमच्या समाज बांधवांस तुमच्या ಬಗ್ಗೆ विवरहून परिचय दिल्यास विश्वा कोंकणी केंद्रसून लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओसून आणि यूट्यूब चॅनलसून तसंच सगळे कोंकणी बांधवांच्या पराहून आणि माझ्या वैयक्तिक नेलेर तुम्हाला धन्यवाद सांगता धन्यवाद धन्यवाद